नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक फिरके, जी एस कॉलेज ऑफ कॉमर्स वाडसा, तुमचं या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करत आहो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपला बी कॉम सेकंड इयर सेमिस्टर 4 या वर्गाचं युनिट नंबर 3 यावरती आधारित राहणार आहे. मित्रांनो, युनिट नंबर 3, प्रकरण नंबर 3, ज्याचं शीर्षक आहे तुमचं व्हॅल्युएशन ऑफ गुडविल, अत्यंत सोपी प्रकरण आहे, कमी वेळेमध्ये पूर्ण होणारं प्रकरण आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या सिलेबस अनुसार अभ्यासानुसार सेमिस्टर 4 जे 4 प्रकरणं आहेत त्यापैकी अति दीर्घ वेळ घेणारे जे प्रकरणं होते ते होते बँकिंग कंपनीचे फायनल अकाउंट्स आणि सामान्य विमा कंपन्यांचे, इन्शुरन्स कंपनीचे फायनल अकाउंट. तदनंतर अगदी कमी वेळ लागणार आणि ज्यामध्ये अंकगणितीय सूत्राच्या आधारावरती आपल्याला किंमत काढावं लागेल, तसं मॅथमॅटिकल टॉपिकचं जे गणित आहे ते प्रकरण आहे व्हॅल्युएशन ऑफ गुडविल. यामध्ये व्हॅल्युएशन ऑफ गुडविल आणि व्हॅल्युएशन ऑफ शेअर असे दोन भाग होते, परंतु अभ्यासक्रमाच्या संरचनेनंतर व्हॅल्युएशन ऑफ गुडविल हा प्रकार बी कॉम सेकंड इयरला आहे आणि व्हॅल्युएशन ऑफ शेअर भाग हा प्रकार तुमचा फायनल इयरला असणार आहे. यामध्ये थिअरॉटिकल आस्पेक्ट्समध्ये तुम्हाला ख्याती मूल्यांकनामध्ये ख्यातीची संकल्पना काय आहे, ख्यातीची मूल्यांकनाची गरज काय आहे, ख्याती मूल्यांकनासाठी कुठले घटक कारणीभूत राहतात ह्याचा अभ्यास तुम्हाला करायचा असतो आणि अंकगणिताच्या सरावासाठी तुम्हाला ख्याती मूल्यांकनाच्या वेगवेगळ्या पद्धती कोणत्या, मेथड्स ऑफ व्हॅल्युएशन ऑफ गुडविल कोणत्या आहेत याचा तुम्हाला न्युमेरिकल प्रॉब्लेमसाठी सराव करायचा आहे. पहिलाच व्हिडिओ असल्या कारणानं जो थिअरॉटिकल कन्सेप्ट आहे, संकल्पना आहे, ती आपण पहिल्या 5 मिनिटांमध्ये कव्हर करूया आणि तदनंतर सर्वात महत्त्वाचा मुद्द्याचा भाग जो आहे तो म्हणजे व्हॅल्युएशन ऑफ गुडविल, त्याला आपण सुरुवात करू. सुरुवातीला संकल्पनेमध्ये आपल्याला बघायचं आहे गुडविल म्हणजे काय आहे, ज्याला आपण म्हणतो ख्याती. आता व्यवसायामध्ये नफा कमवत असताना व्यवसायाचं जे कौशल्य असतं या कौशल्याला, या स्किलला आपण मूळत ख्याती असं म्हणत असतो. हे त्या व्यवसायिकाचं, त्या व्यापाराचं एक प्रकारची जमापुंजी आहे की त्या जमापुंजीच्या आधारावरती त्याच्या स्वतःच्या स्वभावाच्या बळावरती ग्राहकांना आकर्षित करण्याचं जे कौशल्य, ग्राहकांना आकर्षित करण्याची जी त्याच्यामध्ये एक तीव्रता आहे या गोष्टीला आपण ख्याती असं म्हणत असतो. उदाहरण जर का द्यायचं म्हटलं तर एखाद्या बाजारपेठेमध्ये सारख्याच वस्तूचं व्यापार करणारे 4 व्यापारी जर का असले आणि सारख्याच जागेवरती सारख्याच आर्थिक परिस्थितीमध्ये 4 व्यापाऱ्यांच्या व्यापार करण्याच्या कौशल्याच्या आधारावरती एका विशिष्ट व्यापाराकडे ग्राहकांची गर्दी ही बाकी 3 व्यापाऱ्याच्या तुलनेमध्ये जास्त आहे, तर ज्या कारणामुळे, ज्या कौशल्यामुळे, ज्या स्वतःच्या संबंधामुळे, बोलण्याच्या शैलीमुळे त्या व्यापाराकडे ग्राहकांची गर्दी जास्त आहे, ही बोलण्याची शैली, हे बोलण्याचं कौशल्य, हे बोलण्याचं त्याचं स्वरूप जे आहे हे ख्यातीच्या अनुषंगाने आहे. म्हणून ख्यातीला म्हटलं जातं ही नफा कमवण्याची अतिरिक्त कौशल्याची स्थिती ज्या व्यक्तिविशेषामध्ये असते त्याला आपण ख्याती असं म्हणतो. ही ख्याती मूळतः ही न दिसणारी संपत्ती, ज्याला आपण दृश्य संपत्ती आणि अदृश्य संपत्तीचे प्रकार म्हणतो, टँजिबल असेट आणि इनटँजिबल असेट, तर ख्याती ही संपत्ती आहे परंतु ही अदृश्य संपत्ती आहे जी नजरेने दिसता येणार, परंतु याला पैशाच्या फॉर्ममध्ये आपल्याला मॉनिटरी टर्म्समध्ये त्याला भौतिक स्वरूपामध्ये मोजायचं असतं, त्याचं मूल्यांकन करायचं असतं. म्हणजे तो व्यापार जर का बंद झालेला असेल किंवा तो व्यापाराचा जर का मालकी हक्क दुसऱ्याला जर का दिलेला असता तरीही ग्राहक त्या व्यापाराकडेच येणार आहे, त्या दुकानामध्येच जातील आहे, कारण की जुन्या मालकाचे तसे संबंध त्यांनी ठेवले होते, त्याची रिलेशनशिप तशी ठेवलेली होती आणि जुन्या मालकाने तसं त्याची ख्याती उभारून ठेवली आहे, जेणेकरून त्याचं मालकी हक्क जरी बदललेला असला तरी अतिरिक्त 1 वर्ष 2 वर्ष ग्राहकांचा तुमच्याकडे येण्याचा ओघ कमी होणार नाही. हा जो ओघ कायम करण्याची क्षमता जे जुन्या व्यक्तीमध्ये होती ती फक्त आणि फक्त त्याच्या ख्यातीमुळंच असते. या ख्यातीकरिता जेव्हा व्यापार खरेदी केला जातो तेव्हा खरेदी करत असताना तिथं असलेल्या चलसंपत्तीच्या सोबत, स्थिर संपत्तीच्या सोबत जे अदृश्य संपत्तीचं मूल्यांकन केलं जातं ते राहतं ख्यातीचं मूल्यांकन, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो मॅग्नेटिक पॉवर टू अट्रॅक्ट द कस्टमर्स.
रेप्युटेशन ऑफ द कंपनी, त्या कंपनीचा जो दर्जा आहे हा दर्जा त्या ख्यातीच्या अनुषंगाने डिसाईड केला जातो. त्यानंतर ह्या ख्यातीचं मूल्यांकन करत असताना त्यामध्ये कुठले कुठले असे घटक आहेत, त्या घटकाचा आपल्याला अभ्यास करावा लागेल, त्याचा विचार करावा लागेल आपल्याला त्या ख्यातीचं व्हॅल्युएशन करत असताना, त्याचं मूल्यांकन करत असताना. म्हणजे जर का व्यापार आपल्याला खरेदी करायचा आहे तर त्यामध्ये ख्यातीची किंमत 10,000, 50,000, 1,00,000, 2,00,000 किती मोजायची, तर ख्यातीचं मूल्यांकन करत असताना कुठले कुठले घटक आपण कन्सिडर करायला पाहिजे, लक्षात घ्यायला पाहिजे, आणि हे घटक ख्यातीच्या मूल्यांकनाची रक्कम कमी जास्त करणारी असतात. ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो त्या व्यावसायिकाची नफा कमावण्याची क्षमता, त्या व्यापारामध्ये नफा मिळवण्याची क्षमता, प्रॉफिटेबिलिटी पोझिशन ऑफ द कंपनी. म्हणजे पार्टनरशिप फॉर्म असेल, प्रमंडळ असेल किंवा प्रोप्रायटरशिप जर का असेल, तर त्या बिझनेस युनिटचं, त्या बिझनेस एककाचं नफा कमावण्याची क्षमता किती आहे यावरती ख्यातीचं मूल्यांकन डिसाईड झालेलं असतं. जर का तो सातत्यानं 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये जर का तोटा झालेला असेल, तर साधारणतः नफा कमावण्याच्या क्षमतेचा आणि ख्यातीचा हा सकारात्मक संबंध असतो, प्रत्यक्ष संबंध असतो. जेवढी जास्त नफा कमावण्याची क्षमता, जेवढी जास्त प्रॉफिट अर्निंग कॅपॅसिटी, तेवढं जास्त व्हॅल्युएशन ऑफ गुडविल, आणि जेवढी कमी प्रॉफिट अर्निंग कॅपॅसिटी तेवढं कमी व्हॅल्युएशन ऑफ गुडविल. याच्यामध्ये रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणुकीवरती नफा कमवण्याचं प्रमाण किती आहे हे बघितलं जातं. जितकं जास्त प्रॉफिट मिळवण्याचं प्रमाण राहिलं आहे तेवढं जास्त गुडविल त्या व्यवसायाची राहते. दुसरा घटक जर का आपण कन्सिडर करायचा म्हटलं, दुसरा फॅक्टर जर का कन्सिडर करायचा असला, तर तो असतो टाईम फॅक्टर, कालखंड, त्या व्यवसायाला सुरू करून किती वेळ झालेला आहे. साधारण असं बघितलं गेलेलं आहे की ज्या व्यवसायाला स्थापन केल्यानंतर दीर्घकाळ झालेला असतो, दीर्घकालीन व्यवसायाच्या खरेदी विक्रीच्या वेळेला ख्यातीचं मूल्यांकन हे जास्त असतं. जर का आपण त्याची तुलना नव्यानं उभारलेल्या व्यवसायासोबत केलेली असतात, तर जेवढा नवीन व्यवसाय, जेवढा त्याचा अल्प कालावधी स्थापनेपासून, तेवढं ख्यातीचं मूल्यांकन कमी राहतं. जेवढा दीर्घकाळ असतो स्थापनेपासून, तेवढ्या दीर्घकाळाचे ग्राहक त्याच्यासोबत बांधून ठेवलेले आहे, आणि हे ग्राहकाची बांधिलकी त्यांनी व्यवसाय विकल्यानंतर ती रेडीमेड नवीन ग्राहक, नवीन व्यावसायिकाला भेटत असतो. त्याकरता जितका जास्त दीर्घ कालावधी तितकं ख्यातीचं मूल्यांकन जास्त, आणि जितका अल्प कालावधी तितकं ख्यातीचं मूल्यांकन कमी. म्हणून ख्याती मूल्यांकन करत असताना त्या व्यवसायाचं स्थापनेपासून किती कालखंड आहे हे सुद्धा आपल्याला कन्सिडर करायचं असतं. त्यानंतर बाजारपेठेचं स्थान कुठल्या जागेवरती आहे. बाजारपेठेचं स्थान जर का शहराच्या अग्रगण्य ठिकाणी जर का असलं, जसं बस स्टँडच्या समोर, रेल्वे स्टेशनच्या समोर, बाजारपेठेचा मुख्य रस्त्यावरती, तर साहजिक आहे एक दुर्गम भागामधला व्यवसाय जिथं दळणवळण लोकांची कमी राहतं, वर्दळ कमी राहतं, अशा भागातल्या व्यवसायाची मूल्यांकन करत असताना निरजन असलेला भाग जिथं दळणवळण कमी आहे, जिथं बाजारपेठेचं दळणवळण कमी आहे किंवा लोकांची तिथं गर्दी कमी असते, अशा भागातल्या व्यावसायिकाचं मूल्यांकन आपण वर्दळ असलेल्या भागात जर का कम्पेअर केलं, तर वर्दळ असलेल्या भागामध्ये ख्यातीचं मूल्यांकन हे जास्त राहतं कम्पेअर टू कमी वस्तीच्या भागापेक्षा. त्यानंतर व्यवसाय कोणत्या उत्पादनाचं व्यवसाय करत आहे किंवा कुठल्या वस्तूची लेनदेन करत आहे, या वस्तूवरती सुद्धा, म्हणजे या वस्तूची जर का बाजारपेठेमध्ये अति जास्त मागणी असेल आणि याची जर का तिथे मोनोपॉली जर का असेल, ज्याच्यामध्ये कॉम्पिटिशन नाही आहे, तर नॉन कॉम्पिटेटिव्ह मोनोपॉलिस्टिक प्रोडक्टसाठी ख्यातीचं मूल्यांकन हे जास्त होतं. जर का तिथे जर का स्पर्धा जर का असेल आणि स्पर्धात्मक वस्तूचं जर का तो दळण व्यवसाय करत असेल, त्याची जर का तो खरेदी विक्री करत असेल, तर स्पर्धात्मक वस्तूंच्या तुलनेमध्ये नॉन कॉम्पिटेटिव्ह प्रोडक्टचं मूल्यांकन हे जास्त असतं. अशा प्रकारचे घटक लक्षात घेऊन आपल्याला ख्यातीचं मूल्यांकन करायचं असतं. घटक लक्षात घेतले, ख्यातीची संकल्पना समजून घेतली, त्यानंतर नेमकं व्यवसायामध्ये अशी कुठली स्थिती उत्पन्न राहते, ज्या स्थितीमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये व्यावसायिकाला ख्यातीचं मूल्यांकन करणं गरजेचं जातं, अशा संदर्भात प्रश्न विचारला जातो. मल्टिपल चॉईसमध्ये प्रश्न येऊ शकतात,
पर्यायापैकी व्हॉट इज द नीड फॉर व्हॅल्युएशन ऑफ गुड विल, दिलेल्या पर्यायापैकी कुठले कुठले पर्याय असे योग्य राहतील किंवा कुठल्या कुठल्या स्थिती राहतील ज्या स्थितीमध्ये मूल्यांकन गुडविलचं करणे गरजेचं राहील आहे. या सगळ्या मूल्यांकनाचे जे एक्झाम्पल्स मी दिलेले आहेत यामध्ये सारांश जर का सांगायचं म्हटला तर अशी कुठलीही परिस्थिती, अशी कुठलीही स्थिती ज्या स्थितीमुळं, ज्या परिस्थितीमुळं सद्यस्थितीमध्ये असलेलं व्यवसायाचं भाग भांडवल जर का बदलत असेल, म्हणजे भांडवलामध्ये ज्या व्यवहाराने बदल होत असतो, जेव्हा त्याचं भांडवलाची संरचना बदलते, अशा कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला गुडविलचं मूल्यांकन करणं गरजेचं राहतं. जर का एकल व्यापार असेल तर एकल व्यापारामध्ये गुडविलचं भांडवल बदलण्याचं किंवा मालकी हक्क बदलण्याचं कारण का राहिलं आहे, तर सेल ऑर परचेस ऑफ अ बिझनेस युनिट हा झाला एकल व्यापाराच्या तुलनेमध्ये. एकल व्यापाराच्या तुलनेमध्ये जर का व्यापाराची खरेदी होत असेल किंवा व्यापाराची जर का विक्री होत असेल तर मूळ संपत्तीच्या सोबत, दृश्य संपत्तीच्या सोबत, स्थिर संपत्तीच्या सोबत अदृश्य स्वरूपातल्या ख्यातीसाठी किती पैसे मोजावे लागतील याचं व्हॅल्युएशन करणं गरजेचं राहतं. म्हणून एकल व्यापारामध्ये व्यापाराची खरेदी किंवा व्यापाराची विक्री जर का होत असेल तर अशा स्थितीमध्ये व्हॅल्युएशन अप्रूव्हल करणं गरजेचं आहे. तेच जर का पार्टनरशिप फर्म जर का असेल तर पार्टनरशिप फर्ममध्ये आपल्याला नवीन पार्टनरचं ॲडमिशन, नवीन पार्टनरची रिटायरमेंट आणि न्यूरिंग पार्टनरचा मृत्यू, त्याचा प्रवेश होत असला, त्याची निवृत्ती जर का होत असली किंवा त्या भागधारकाचं, पार्टनरचं जर का मृत्यू होत झालेला असेल तर ॲडमिशन ऑफ पार्टनर, रिटायरमेंट ऑफ पार्टनर आणि डेट ऑफ पार्टनर इन द केस ऑफ पार्टनरशिप फर्म. भागीदारी संस्थांमध्ये अशा परिस्थितीमध्ये आपल्याला नवीन पार्टनरच्या ॲडमिशनच्या वेळेला भाग भांडवलासोबत किती रुपये त्यांनी ख्यातीसाठी द्यायला पाहिजे, निवृत्त होत असलेल्या पार्टनरला त्याच्या भागभांडवलासोबत किती रक्कम आपण ख्यातीकरिता त्याला द्यायला पाहिजे, अशा वेळेला आपल्याला ख्यातीचं मूल्यांकन करणं हे भागीदारी संस्थांमध्ये गरजेचं आहे. किंवा भागीदारी संस्थांमध्ये भागधारक वाढलेले आहेत आणि त्याचं प्रमाण हे आता पार्टनरशिपचं फॉर्म कंपनीमध्ये जर का आपण कन्व्हर्ट करत असतो तर ॲट द टाइम ऑफ कन्व्हर्शन ऑफ पार्टनरशिप फॉर्म इन टू जॉईंट स्टॉक फॉर्म भागीदारकीचं आपल्याला प्रमाण जर का प्रमंडळामध्ये सारखं स्थापन करायचं असलं तर कन्व्हर्शनच्या वेळेलासुद्धा, त्याच्या स्थानांतराच्या वेळेलासुद्धा आपल्याला मूल्यांकन गुडविलचं करणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रमंडळाच्या केसमध्ये, कंपनीच्या केसमध्ये दोन कंपन्यांचं जर का संविलीन होत असलं, ॲब्झॉर्प्शन म्हणजे त्यांचं संमिश्रण जर का होत असलं, दोन प्रमंडळाचं किंवा दोनपेक्षा जास्त कंपन्यांचं जर का पुनर्संघटन होत असतं, पुनर्गठन जर का होत असलं, तर अशा वेळेला आपल्याला कंपनीच्या केसमध्ये सुद्धा व्हॅल्युएशन ऑफ गुडविल करणं गरजेचं राहतं. त्याला आपण म्हणतो अमलगेमिशन ऑफ कंपनीज, ॲब्झॉर्प्शन ऑफ कंपनीज, रिकन्स्ट्रक्शन ऑफ कंपनीज आणि रिऑर्गनायझेशन ऑफ कंपनीज. या चारही स्थितीमध्ये दोन प्रमंडळाचं भागभांडवलासोबत राहत होत असतं, म्हणून तिथे कॅपिटल स्ट्रक्चरचा बदल झालेला आहे, मालकी हक्क बदललेला आहे, तर अशा कार्पोरेट निर्णयांच्या वेळेलासुद्धा गुडविलचं मूल्यांकन करणं हे आपल्याला बंधनकारक राहतं, गरजेचं. मग हे सर्व परिस्थिती उद्भवल्यानंतर नेमकं प्रमंडळामध्ये संचालकांनी त्याचं गुडविलचं व्हॅल्युएशन करत असताना कुठली पद्धत अवलंबायला पाहिजे, पुढचा मुद्दा येतो आपला फेर आपल्यासाठी, व्हॉट आर द डिफरंट मेथड्स ऑफ व्हॅल्युएशन ऑफ गुडविल, ख्याती मूल्यांकनाच्या विविध पद्धती कोणत्या. मित्रांनो, ह्या पद्धतीचे गणित तुम्हाला पूर्णच्या पूर्ण इंग्लिश मीडियममध्ये राहत आहेत. त्याच्या संकल्पना सांगत असताना मुद्दा मी इंग्लिश मीडियमच्या टर्म्स लक्षात घेतो, जेणेकरून तुम्हाला गणिताचं वाचन केल्यानंतर त्याची टर्मिनॉलॉजी लक्षात आली पाहिजे. ख्याती मुलांच्या वेगवेगळ्या पद्धती किती आहेत, तर वेगवेगळ्या पद्धती टोटल 7 प्रकारच्या असतात. या 7 पद्धतीपैकी आपल्या अभ्यासक्रमामध्ये सुचवल्यानुसार आपल्याला 4 पद्धतीचा अभ्यास बीकॉम सेकंड इयरमध्ये करायचा आहे आणि ज्या 4 पद्धतीचा समावेश आपल्या अभ्यासक्रमात आहे त्याच मी तुम्हाला मेन्शन करत आहोत. पहिली पद्धत आहे सिम्पल ॲव्हरेज प्रॉफिट मेथड, याला ॲव्हरेज प्रॉफिट मेथड म्हटलं जातं. गणितामध्ये गणिताचं वाचन केल्यानंतर आपल्याला ठरवायचं आहे की या गणितामध्ये ख्याती मूल्यांकनाची कुठली पद्धत लागू राहणार, पद्धत कुठली लावायची आहे हे अचूकपणे ओळखणं गरजेचं आहे. जर का चुकीची पद्धत जर का आपण गणितामध्ये लावलेली असतं तर आपलं कॅल्क्युलेशन गुडविलचं चुकणार. म्हणून पूर्ण शब्दरचना बघितल्यानंतर कुठल्या नफ्याच्या आधारावरती गुडविलचं व्हॅल्युएशन
अवलंबून आहे तो शब्द ओळखायचा आणि तो शब्द आपल्यासाठी मार्गदर्शक शब्द राहतो, सूचक शब्द राहतो की त्या गणितामध्ये गुडविल कुठल्या नफ्यावरती आधारित आहे, अवलंबून आहे. आणि जर का ती ॲव्हरेज प्रॉफिटवरती अवलंबून असेल तर त्या पद्धतीला म्हटलं जातं सिंगल ॲव्हरेज प्रॉफिट. जेव्हा गुडविल ही वेटेड ॲव्हरेज पद्धतीवरती अवलंबून असेल तेव्हा त्याला म्हटलं जातं वेटेड ॲव्हरेज प्रॉफिट. गुडविलचं कॅल्क्युलेशन जर का सुपर प्रॉफिटवरती अवलंबून असेल तर त्या गणितामध्ये सुपर प्रॉफिट मेथड आपल्याला लावायचं आहे. आणि जर का तिथं कॅपिटलायझेशन मेथड लावायची आहे तर कॅपिटलायझेशन मेथडमध्ये आपल्याला दोन पर्याय असतात, कॅपिटलायझेशन हे ॲव्हरेज प्रॉफिटचं करायचं की कॅपिटलायझेशन हे सुपर प्रॉफिटचं करायचं. काहीही जर का दिलेला नसला तर या दोनपैकी तुम्हाला एक चॉईस असतं, कुठलाही एक आधार वापरायचा, कॅपिटलायझेशन ॲव्हरेज प्रॉफिटचं करा किंवा कॅपिटलायझेशन सुपर प्रॉफिटचं करा, येणारं उत्तर हे तुमचं सारखंच राहणार आहे. येणारं उत्तर हे सारखंच राहणार आहे. ॲव्हरेज प्रॉफिटमध्ये सूत्र वेगळं राहिलं आहे, कॅपिटलायझेशन सुपर प्रॉफिटमध्ये सूत्र वेगळं राहणार आहे. कॅपिटलायझेशन ॲव्हरेजचं करायचं आहे की सुपर प्रॉफिटचं करायचं आहे या संदर्भात जर का गणितामध्ये विशेष सूचना दिलेल्या असेल तर दिलेल्या सूचनानुसार आपण पद्धत वापरायची, सूचना जर का दिलेल्या नसेल तर मग विद्यार्थ्यांना चॉईस आहे, पर्याय आहे, एक तर तुम्ही कॅपिटलायझेशन ॲव्हरेज प्रॉफिटचं करा किंवा कॅपिटलायझेशन सुपर प्रॉफिटचं करा. मी तुम्हाला पहिली मेथड साधारण सुचवेल, कॅपिटलायझेशन हे ॲव्हरेज प्रॉफिटचं करायचं जेणेकरून सुपर प्रॉफिटचा उपयोग करायची गरज पडणार नाही. मग सिम्पल ॲव्हरेज प्रॉफिट मेथड, वेटेड ॲव्हरेज प्रॉफिट मेथड, सुपर प्रॉफिट मेथड आणि कॅपिटलायझेशन प्रॉफिट मेथड ही गणिताचं वाचन केल्यानंतर नफा कोणत्या नफ्यावरती गुडविल मूल्यांकन आधारित आहे याची ओळख पटल्यानंतर योग्य ती मेथड सिलेक्ट करायची आणि त्या मेथडचं सूत्र वापरून आपल्याला ख्यातीचं कॅल्क्युलेशन करायचं असतं. आता सूत्र काय आहे हे समजून घेऊया. हे सूत्र तुम्हाला वहीमध्ये लिहायचे आहे. पहिलं सूत्र पहिल्या मेथडसाठी बघूया. पहिली मेथड आहे तुमची सिंपल ॲव्हरेज प्रॉफिट मेथड. मित्रांनो, इथं सिंपल ॲव्हरेज प्रॉफिट मेथडला जो टर्म आपण वापरला आहे त्या टर्मचं नाव घेतलेलं आहे ॲव्हरेज ॲडजस्टेड प्रॉफिट. यालाच तुम्ही FMP असं सुद्धा म्हणू शकता. FMP हा शॉर्टकट आहे फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिटचा. फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट म्हणजे वर्षानुवर्ष व्यवसायाशी संबंधित जो नफा कायमस्वरूपी मिळणार आहे त्याला म्हटलं जातं फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट. मित्रांनो, इथं एक शब्द महत्त्वाचा आहे, ॲडजस्टेड प्रॉफिट म्हणजे व्यवसायाशी निगडीत असलेले खर्च आणि व्यवसायाशी निगडीत असलेले उत्पन्नाचे पद हेच आपल्याला ग्राह्य धरायचं आहे. असं कुठल्याही प्रकारचं नफ्याचं पद किंवा असं कुठल्याही प्रकारचं खर्चाचं किंवा तोट्याचं पद जे व्यवसायाशी संबंधित नव्हतं, जे ॲबनॉर्मल लॉसचे पद होते, ॲबनॉर्मल इन्कमचे पद असतात, जे आवर्ती स्वरूपाचे नाही आहेत, जे दरवर्षी व्यवसायाशी निगडीत राहणार नाही आहेत, अशा नॉन ऑपरेटिंग इन्कमला आणि नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेसला वगळून टाकायचं आहे. ह्या वगळण्याच्या काढून टाकण्याच्या प्रक्रियेलाच आपण म्हणतो ॲडजस्टेड प्रॉफिट कॅल्क्युलेशन प्रोसेस. ॲव्हरेज ॲडजस्टेड प्रॉफिट कसं करायचं हे उदाहरणासह आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, परंतु इथे ॲव्हरेज प्रॉफिट वापरलेला शब्द नसून ॲव्हरेज ॲडजस्टेड प्रॉफिट आहे. म्हणजे दिलेल्या गणितामध्ये ॲव्हरेज करण्याच्या पूर्वी आपल्याला ॲडजस्टमेंट समायोजना करायची गरज आहे का हे लक्षात घ्यायचं आणि नंतर ॲव्हरेज ॲडजस्टेड प्रॉफिटला नंबर ऑफ इयर्सने गुणाकार करायचा. नंबर ऑफ इयर्स यालाच म्हटलं जातं परचेसिंग पॉवर. एक वर्षाची पर्चेसिंग पॉवर, दोन वर्षाची पर्चेसिंग पॉवर, तीन वर्षाची पर्चेसिंग पॉवर, म्हणजे मालकी हक्क जरी बदललेला असला, व्यवस्थापन जरी बदललेला असला, तरी ग्राहकांचा येणारा जो फ्लो आहे हा किती वेळेपर्यंत टिकून राहणार आहे, हा एक वर्षापर्यंत टिकेल, दोन वर्षापर्यंत टिकेल, तीन वर्षापर्यंत टिकेल, याकरिता आपल्याला पर्चेसिंग पॉवर दिलेली राहतो. ही एक वर्षाची, दोन वर्षाची, तीन वर्षाची गणितामध्ये दिलेली राहिला आहे, त्यालाच आपण म्हणतो नंबर ऑफ इयर्स. ॲव्हरेज प्रॉफिट कसं काढायचं, दिलेल्या प्रॉफिटची टोटल करायची, टोटल प्रॉफिट फॉर द प्रिव्हियस इयर आणि दिलेल्या प्रॉफिटला नंबर ऑफ इयर्स भाग द्यायचा. तीन वर्षाची टोटल भागला तीन, चार वर्षाची टोटल भागला चार, असं करून आपल्याला सूत्र काढायचं. दुसरी मेथड आहे वेटेड ॲव्हरेज प्रॉफिट मेथड. या वेटेड ॲव्हरेज प्रॉफिट मेथडचं सूत्र तेच आहे, फक्त ॲव्हरेज प्रॉफिटच्या जागेवर वेटेड ॲव्हरेज शब्द वापरला. म्हणजे इथं ॲव्हरेज प्रॉफिट मिळाला नंबर ऑफ इयर्स पर्चेस होतं, तर वेटेड ॲव्हरेज प्रॉफिटमध्ये आधार जर का वेटेड ॲव्हरेज प्रॉफिट आहे तर दिलेला आधार गुणिलेला नंबर ऑफ इयर्स पर्चेस. नंबर ऑफ इयर्स पर्चेस इथं सुद्धा दिले जाईल, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, किती वर्षापर्यंत प्रॉफिट कायमस्वरूपी मिळेल त्याला म्हटलं जातं नंबर ऑफ इयर्स पर्चेस, पर्चेसिंग पॉवर ऑफ द प्रॉफिट. तर वेटेड ॲव्हरेज प्रॉफिटची रक्कम गुणिलेला नंबर ऑफ इयर्स पर्चेस याचा गुणाकार करायचा, आलेली रक्कम तुमचं त्याचं मूल्यांकन राहणार. परंतु आधार वेटेड ॲव्हरेज प्रॉफिट आहे. सिंपल ॲव्हरेज काढताना
मागील 3 वर्षाची 4 वर्षाची 5 वर्षाची बेरीज भागला नंबर ऑफ इयर्स कडून पण सिंपल ॲव्हरेज काढायचं. इथं वेटेड ॲव्हरेज प्रॉफिट काढताना म्हणजे इथे आपल्याला जर का समेशन पी अपॉन एन असतो म्हणजे प्रॉफिटचे दिलेले वर्ष भागीला नंबर ऑफ इयर्स काढायचे आहे, तर वेटेड ॲव्हरेज प्रॉफिटमध्ये समेशन डब्ल्यू पी भागीला समेशन डब्ल्यू आहे. म्हणजे प्रॉफिटची सरळ टोटल न करता त्याला डब्ल्यूनी गुणाकार करायचा आहे. डब्ल्यू म्हणजे त्या वर्षाला दिलेले वेटेजेस, त्या वर्षाला दिलेले वेटेजेस. वेटेजेस हे आपल्याला क्रमवारी 1, 2, 3, 4 दिलेले राहतात. 1, 2, 3, 4, 5 या प्रकारे करायचं. 3 वर्ष असते तर नंबर 3 पर्यंत वापरायचे, 4 वर्ष असते तर नंबर 4 पर्यंत वापरायचे, आणि मागील 5 वर्ष दिलेले असते तर वेटेज वापरायचे असतात 1, 2, 3, 4, 5. परंतु जास्त वाला वेटेज हा रिसेंट इयरला वापरायचा आणि एक वाला वेटेज हा अगदी जुन्या वर्षाला म्हणजे ओल्डेस्ट इयरला वापरायचा. म्हणजे वर्ष जर का 2020, 2019, 2018, 2017 आणि 2016 जर का दिलं तर 2016 हे सगळ्यात जुनं वर्ष आहे, ओल्डेस्ट इयर आहे. म्हणून प्रिव्हियस इयरला जुन्या वर्षाला कमी वेटेज द्यायचं आणि नुकतंच पार पाडलेल्या रिसेंट इयरला हायेस्ट वेटेज द्यायचे हे लक्षात ठेवायचे. काही वेळेला हे सरळ क्रमाने द्यावं लागतात, काही वेळेला हे उलट्या क्रमाने सुद्धा आपल्याला द्यावे लागतात. तर या वेटेजेसचा प्रॉफिटसोबत गुणाकार करून जो गुणाकार येईल त्याची बेरीज करायची, त्याला म्हटलं जातं टोटल वेटेड प्रॉफिट. गुणाकारला म्हटलं जातं वेटेड प्रॉफिट. अशा गुणाकार झालेल्या प्रत्येक प्रॉफिटाची टोटल बेरीज त्याला म्हटलं जातं टोटल वेटेड प्रॉफिट. आणि टोटल वेटेड प्रॉफिटला टोटल वेजने भाग द्यायचा, ते येईल तुमचं वेटेड ॲव्हरेज प्रॉफिट. त्याला दिलेल्या नंबर ऑफ इयर्सने गुणाकार करायचा आणि या प्रकारे खात्याचं मूल्यांकन करायचं. पुढच्या 2 पद्धती आणि त्यांचे सूत्र आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत या सूत्रांना आपल्या नोटबुकमध्ये लिहून घ्या, त्याचा सराव करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.